Be ready? Let's start. मिनिमम गव्हर्नमेंट अँड मॅक्झिमम गव्हर्नन्स हे 2014 पासूनचे केंद्र सरकारचे ब्रीद आहे. सरकारने लोकांच्या उद्योग व्यवसायात आणि खाजगी जीवनात कमीत कमी हस्तक्षेप करावा हे सरकारचे धोरण आहे. परंतु प्रत्यक्ष प्रशासनात आणि सार्वजनिक जीवनात या धोरणाचे प्रतिबिंब जेवढे पडायला हवे तेवढे पडलेले नाही. शिवाय नागरी जीवन सुरळीत चालेल अशा व्यवस्था असणे तसेच कायदा आणि सुव्यवस्था निर्माण करून नागरिकांना सुरक्षित जीवन बहाल करणे ही केंद्र असो वा राज्य सरकार यांची प्राथमिक जबाबदारी असते. तरीही पहिल्याच पावसात दिल्लीमध्ये पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. याचा अर्थ नालेसफाई नीट झाली नव्हती. मुसळधार पावसाने दिल्ली विमानतळावरील छत कोसळून एका टॅक्सी चालकाचा मृत्यू झाला. पावसामुळे राजकोट आंतरराष्ट्रीय विमानतळावरील छत खाली आले. त्याचप्रमाणे अयोध्येत पाऊस सुरू झाल्यापासून रेल्वे स्थानक, राम मंदिराकडे जाणारे रस्ते या भागांमध्ये प्रचंड प्रमाणात पाणी साचले. ठिकठिकाणी खड्डे पडले आणि राम मंदिराच्या छतातून पाणी गळतीही झाली. म्हणजे त्या ठिकाणच्या प्रशासनाने जबाबदारी नीट पार पाडली नाही. आता उत्तर प्रदेशच्या हाथरसमधील पुलराई गावातील एका सत्संग कार्यक्रमावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत 121 जणांचा मृत्यू झाला आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले असले तरीही भाविकांच्या मृत्यूची जबाबदारी राज्य सरकारवरही येते. या कार्यक्रमास 1 लाख लोक जमतील आणि आमचे सेवेकरी सर्व व्यवस्था पाहतील. तुम्ही काही काळजी करू नका, असे आयोजकांनी पोलीस व प्रशासनाला सांगितल्याचा दावा केला जातो. प्रत्यक्षात 3 ते 4 लाख लोक उपस्थित होते अशी माहिती सांगण्यात येते. मुळात गर्दीचा अंदाजच चुकला. ज्या ठिकाणी सत्संग होता तेथील बाहेरच्या भागात पोलीस बंदोबस्त होता, परंतु आतील प्रांगणातील जबाबदारी ही आयोजकांनी घेतल्याचे हाथरसच्या जिल्हा अधिकाऱ्यांनी म्हटले आहे. जखमींना जवळच्या वैद्यकीय महाविद्यालयांशी संलग्न असलेल्या इस्पितळात दाखल केले, पण त्याची क्षमता मर्यादित होती. मोठा समुदाय जमा होतो तेव्हा एखादे संकट उद्भवल्यास कोणत्या उपाययोजना कराव्या लागतील याचा विचार करून त्याचे नियोजन करावे लागते. त्या बाबतीत हाथरसमधील यंत्रणा कमी पडली हे स्पष्ट आहे. आता उच्चस्तरीय चौकशी होऊन कडक कारवाई होईल वगैरे नेहमीच्या चाकोरीतल्या घोषणा झाल्या आहेतच. परंतु पुन्हा आणखी एक घटना होईपर्यंत अशीच बेदरकारी सुरू राहील असे आजवरच्या अनुभवावरून म्हणावे लागते. हा जो कोणी भोलेबाबा आहे त्याचा शिष्य संप्रदाय मोठा आहे. भोलेबाबाचे मूळ नाव सूरजपाल सिंग असे आहे. पोलीस कॉन्स्टेबल पदाचा राजीनामा देऊन त्याने भोलेबाबा हे नाव घेतले आणि बुवाबाजी सुरू केली. 30 बिघा जमिनीवर त्याने आपल्या गावात भव्य आश्रमही बांधला आहे. सत्संग झाल्यानंतर ज्यांना कोणाला मी ज्या वाटेने जाईन त्या वाटेवरची धूळ हातात घेऊन आपल्या माथ्याला लावायची असेल त्यांनी ती लावावी असे आवाहन भोलेबाबांनी केले. त्यांच्या वाटेवरची धूळ घेण्यासाठी भाविकांची गर्दी होऊन प्रचंड चेंगराचेंगरी झाली. कोणतीही समस्या असली की आपल्या चरणाची धूळ कपाळावर लावली की सर्व समस्या सुटतात असे म्हणणे हा बाबा सांगतो आणि लोक त्यावर विश्वास ठेवतात असा सर्व प्रकार आहे. परिच्छेद. देशात ठिकठिकाणी अशा बाबाबुवांनी धुमाकूळ घातला असून भोळ्या बाबड्या भाविकांची फसवणूक होत असते. उघड अंधश्रद्धेचा प्रसार केला जातो. शारीरिक व मानसिक व्याधींमधून मुक्तता होण्यासाठी चुकीच्या गोष्टी करण्यास सांगितले जाते आणि भाविकांकडून पैसे व दागदागिने मागितले जातात.
उत्तर भारतात असे प्रकार दिवसेंदिवस तेजीतच चालले असून साक्षरतेचे प्रमाण वाढूनही अंध अनुयायांच्या संख्येत भरच पडत आहे. अध्यात्माचा बाजार हा एक वेगळा विषय असला तरी उत्सव, मेळावा वा सत्संगाच्या निमित्ताने हजारो लोक एकत्र येतात तेव्हा त्यांच्या जीवाची तरी काळजी आयोजकांनी व स्थानिक प्रशासनाने घ्यावी अशी अपेक्षा असते. भक्त संकटात सापडल्यास गुरुने वा त्याच्या अनुयायांनी भक्तांच्या मदतीस धावून जावे हे गृहीत असते. परंतु हाथरसमध्ये भोलेबाबा आणि त्यांचे सेवेकरी दुर्घटनास्थळावरून पळूनच गेले. 25 जानेवारी 2005 रोजी महाराष्ट्रातही वाई तालुक्याजवळ मांढरदेवीच्या काळूबाईच्या यात्रेत अशीच दुर्घटना होऊन 300 जणांचा मृत्यू झाला होता. तेथेही 3 लाख भक्त उत्सवासाठी जमले होते आणि दुपारच्या वेळी गर्दीत अचानक गोंधळ उडाला. काही भाविक घसरून खाली पडले आणि चेंगराचेंगरी झाली. डोंगरावर लावलेल्या काही तंबूंनाही आग लागली आणि सिलिंडरचा स्फोट झाला. दुर्घटना डोंगरावर झाल्याने आणि लाखोंची गर्दी असल्याने अग्निशमन दलाची मदत पोहोचण्यास विलंब झाला होता. त्यावेळी तिथली दुकाने लुटली जात होती आणि जखमी झालेली माणसे मात्र मदतीविना तळमळत होती. या दुर्घटनेनंतर मग प्रशासनाने या यात्रेचा ताबा घेतला आणि गडावरील सुरक्षा यंत्रणा वाढवली. अप्पासाहेब धर्माधिकारी यांना महाराष्ट्र भूषण हा शासकीय पुरस्कार नव्या मुंबईत खारघर येथे प्रदान केला जात असताना उष्माघातामुळे 14 साधकांचा मृत्यू झाला होता. तसेच अनेकांना पाण्याच्या अपुऱ्या व्यवस्थेमुळे कडक उन्हाचा त्रास झाला होता. त्याबाबत एकनाथ शिंदे सरकारवर जोरदार टीकाही झाली होती. शिवाय केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे ज्या समारंभास उपस्थित होते तेथेच ही घटना घडल्यामुळे सरकारची प्रतिष्ठा गेली. शहा यांनी या घटनेची गंभीर दखल घेतली. महाराष्ट्रात आषाढीची वारी सुरू असून आपले वारकरी अतिशय शिस्तीने वागतात. तरीही सरकारने वारकऱ्यांची योग्य ती काळजी घेतली पाहिजे. थोडक्यात सामान्य नागरिकांच्या जीवाची पर्वा यंत्रणांना नाही. करदात्यांच्या पैशातून लाखो रुपयांच्या जाहिराती करण्यापेक्षा किमान जनतेच्या सुरक्षेची काळजी घेतली तर त्यांचा दुवा तरी मिळेल. स्टॉप.